निदानतर्फ गरिबांसाठी माणुसकीची भिंत संकल्पना साकार। कोरोनाच्या काळात विरार येथील निदान डायग्नोस्टिक सेंटर डॉक्टर नितीन थोरवे यांनी माणुसकीची भिंत इन्व्हेस्टिगेशन ऑन वॉल संकल्पना गरिबांसाठी आणली असून ती महाराष्ट्र व महाराष्ट्राबाहेर सुद्धा राबवण्यात येणार आहेत। निदान ग्रुपला 25 वर्ष पूर्ण झाल्याने रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त युरोपच्या धर्तीवर गरीब व गरजू रुग्णांना माफक दरामध्ये सर्व वैद्यकीय चाचण्या मिळवून देण्यासाठी एक पाऊल निदानने उचलून नागरिकांना दिलासा मिळाला आहे। या योजनेचे उद्घाटन आमदार जितेंद्र ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले। ही इथून पुढच्या कालावधीसाठी म्हणजे पूर्णपणे निदान आम्ही कम्प्लिटली नॉन प्रॉफिट मोडवर कन्वर्ट करतोय। निदानचं इथून पुढे प्रॉफिट ओरिएंटेड एकही योजना नसणार, तर लोकांना फक्त आम्हाला लागणाऱ्या कॉस्टमध्ये सर्व इन्व्हेस्टिगेशन अवेलेबल करून द्यायची असं आम्ही मानस केलेलं आहे। त्यामध्ये तुम्ही आता युरोपच्या संकल्पनेबद्दल बोललात, तर ती जी एक युरोपमध्ये म्हणजे वेगळ्या प्रकारची कॉफी शॉपची आहे ती, की जी कॉफी ऑन वॉल ही संकल्पना आहे की जिथे काही कॉफी शॉप्स असतात तिथे कॉफी ऑन वॉल मिळते। म्हणजे तुम्ही एकटे जातात आणि तुम्ही 2 कॉफी ऑर्डर करून 1 कॉफी ऑन वॉल आणि 1 कॉफी तुमच्या स्वतःसाठी अशी घेतात। त्याचं रिझन असं असतं की ते त्या कॉफीचं कुपन त्या तिथल्या कॉफी शॉपच्या वॉलवर लावलं जातं आणि पुढचा कोणी गरजू असतो जो अफोर्ड करू शकत नाही कॉफी पिणं ती त्याला दिली जाते। तशा प्रकारे आम्ही इन्व्हेस्टिगेशन ऑन वॉल अशा प्रकारचा एक संकल्प जाहीर केलाय, ज्याच्यामध्ये आम्हीही म्हणजे निदानकडूनही काही प्रमाणामध्ये इन्व्हेस्टिगेशन ऑन वॉल तिथे केली जातील की बाबा आम्ही आज एक 4 CT स्कॅन 5 MRI असतील किंवा काही ब्लडचे इन्व्हेस्टिगेशन ती करणार किंवा इतर लोक ज्यांचे पैशांचं सेव्हिंग होणार आहे किंवा ज्यांना कुठलं डोनेशन करायचं काही लोकांना चॅरिटी करायची असते तर गरजू लोकांना ती इन्व्हेस्टिगेशन मिळावीत अशा दृष्टीने त्यांनी दिलेल्या काही पैशांमधून आम्ही ती इन्व्हेस्टिगेशन वॉल अशी गरजू लोकांना वापरणार आहोत। आम्ही आता 25 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि 15 ऑगस्ट 2020 आम्ही एक इंडिपेंडन्स डेला म्हणजे फ्रीडम फ्रॉम कॉस्टलियर हेल्थ केअर एक महागड्या आरोग्य सेवेपासून लोकांना स्वातंत्र्य देण्याचा एक संकल्प आम्ही त्या दिवशी जाहीर करतोय आणि त्यानुसार आम्ही पुढची निदानची जी काही वाटचाल आहे ती आम्ही चालू करणार आहोत, ज्याच्यामध्ये जवळपास अनेक इन्व्हेस्टिगेशन्सवर 60% सूट लोकांना देणार आहोत। म्हणजे आमचा सध्याच्या रेव्हेन्यूमध्ये जवळपास 3 कोटींच्या वरती दर महिन्याला लोकांना सूट दिली जाणार आहे। ती तेवढं सेव्हिंग लोकांचं होणार आहे ते आत्ताच्या आमच्या व्हॉल्यूममध्ये। ऑब्व्हियसली अशा गोष्टींमध्ये लोकांकडून जर त्याला चांगला प्रतिसाद मिळाला तर अजूनही आम्हाला त्याची कदाचित कमी दर करता येतील आणि लोकांना त्याचा अजूनही फायदा मिळू शकेल। म्हणजे आम्ही कॉस्ट प्राईसमध्ये सगळे इन्व्हेस्टिगेशन जे आहेत ती आम्ही देणार आहोत। सर कुठल्या टेस्ट आहेत की ज्या टेस्ट सामान्य नागरिकांना परवडत नाहीये त्यांचे अंदाजे रेट्स काय असतात? तर आता सध्या सर्वात महागडे इन्व्हेस्टिगेशन जर तुम्ही म्हटलं तर एक MRI आहे, त्याचं एक्झाम्पल सांगतो तुम्हाला की MRI आमच्याकडे आणि सगळीकडे म्हणजे चांगल्या क्वालिटीच्या सेंटरमध्ये MRI जर केलं तर तिथे साधारण 7,000 रुपये एका ब्रेनच्या किंवा अशा तत्सम MRIची किंमत असते। ती आम्ही आता 15 ऑगस्टपासून 4,000 रुपयामध्ये MRI अवेलेबल असणार आहे आणि रात्रीच्या पिरियडमध्ये म्हणजे ज्या वेळेला अदरवाईज मशीन बंद असतं अशा वेळेला आम्ही ते 3,000 रुपयांमध्ये MRI लोकांना करून देणार आहोत। म्हणजे जवळपास किती 42% कॉस्टमध्ये म्हणजे 58% सेव्हिंग लोकांचं त्याच्यामध्ये होणार आहे असे CT स्कॅनचे रेट्स आहेत। आणि एक ब्लड इन्व्हेस्टिगेशन म्हणजे मेट्रोपॉलिस जी ज्याची ब्लड इन्व्हेस्टिगेशनमध्ये सगळ्यात इंडियामध्ये टॉपचं नाव आहे किंवा क्वालिटीच्या बाबतीत ते टॉपला आहेत, ते आमचे पॅथॉलॉजी पार्टनर आहेत, तर त्यांच्या माध्यमातून पण आम्ही त्याच्यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे कॉस्ट प्राईसमध्ये आम्हाला जी निदानला जी त्याची कॉस्ट पडते त्या कॉस्ट प्राईसमध्ये आम्ही त्या इन्व्हेस्टिगेशन देणार आहोत जी सगळ्या प्रत्येक आजाराच्या दृष्टीने ब्लड इन्व्हेस्टिगेशन ही खूप महत्वाची असतात। आणि बऱ्याच ठिकाणी म्हणजे फक्त एक पॅथॉलॉजीची फक्त लॅबमध्ये जातात लोक आणि इन्व्हेस्टिगेशन करून घेतली जातात, काही कित्येक ठिकाणी काही स्वस्त पण गोष्टी मिळतात परंतु त्याची कुठली क्वालिटी नसते, त्यामुळे क्वालिटी इन्व्हेस्टिगेशन ऍट व्हेरी अफोर्डेबल रेट अशा प्रकारची एक संकल्पना मांडून आम्ही पुढे जात आहोत।